नमस्कार म्हणजे आपली कढी तयार आहे बघू शकता. मम्मीने मला 2 कढी वाढून घेतली आहे आणि 2 अंडी. आपल्याला चटणी आईला बोललो चटणी दे, एक नंबर अंड्याची कढी लागते. नमस्कार म्हणजे आज आपण बनवणार आहोत अंड्याची कढीची मालवणी पद्धतीमध्ये. बघू शकता अंडे आम्ही उकडून घेतलेले आहेत. ते आम्ही आता एक बाहेर काढून घेणार आम्ही आणि प्रत्येक अंडं सोलून घेणार. बघू शकता अंडं किती गरम आहे. असे गोल फिरून बघा म्हणजे अंडं उकडलं आहे किती नाही समजणार. प्रथम मी फोडून घेतले अंडे. ती कवची असतात ते काढून टाकतं. बघू शकता मी कवची काढून टाकले आहेत. अंडे झाले मस्त क्लीन. आणि हे गावठी कोंबडीचे अंडे आहे. बघू शकता आम्ही वाटप घेतले आहे करून, ते भाजून घेतले आहे बघा. अंड्याचे तिकले बनवणार आहेत. मस्त वाटा भाजून घेतले आहे आम्ही तव्यावरती. जळू नये, स्लो फ्लेमवरती आपण हळूहळू वाटण भाजून घ्यावे. सर्वप्रथम अंडी कापून घ्यावीत. थोडी मध्ये चीर मारावं म्हणजे याची जी टेस्ट असते ना ती आपल्या आमटीमध्ये येणार. होऊ शकता ही आमटी तयार आहे आपली. ते एक अंडी आपण सोडू. मम्मीने एक अंडी आपण सोडायला सुरुवात केली आहे. होऊ शकता 10-12 अंडी आहे ती. व्यवस्थित कढी शिजवून घ्यावी जेणेकरून त्याला कलर पण येईल मस्त की लाल भडक. आता आपली मालवणी पद्धतीची अंड्याची कढी तयार आहे. हळू शिजवल्यावरती मस्त कलर पण येणार आणि जाड पण होणार. बघून तोंडाला पाणी सुटले असेल. थोड्या वेळानंतर बघा एक नंबर. आता मला मम्मी वाढणार आहे. मम्मीला बोललो वाढ म्हणून. मस्त की अंडे 2 वाढले आहेत मला आणि तिला बोललो मी चटणी पण खाली जास्त वाढ. गरम गरम मस्त आपली कढी आहे. हीच आपली चपाती आपल्यासाठी तयार होत आहे. मस्त की शेकून घ्यावी. अंड्याच्या घरी येऊन चपाती एक नंबर लागते. कोकणातील चपाती म्हणजे वेगळीच चव असते. आपली चपाती झालेली आहे. एका मिनिटात आईने मला जेवण वाढले बघू शकता. आपली अंड्याची कढी तयार आहे. मालवणी